प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो, भलायकेच्या मॉडर्न युगाच्या कार्यावळीत तुमका उर्बे बरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजयकुमार माने हांच्या संशोधनावरवी क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटाच्या आधारान कितलेशेच दुयेंती या गंभीर दुयेंसाचेर जैत मेळोवन सामान्य जीण जगतात. इष्टानो, हे भलायकी विशयीचे माळेन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार किडनी फेलियर या गंभीर दुयेंसाचेर तुमका मार्गदर्शन करतात. किडलेंतल्यान कुडींतल्यो गरज नाशिल्ल्यो गजाली मुतावरवी भायर पडटात. आमचे कुडींतले मीठ, पोटॅशियम आनी ॲसिड हांचे घुसपा गुणाचे प्रमाण किडने खातीर समान पातळीचेर उरता. तशेंच रक्तांतले तांबडे पेशींची उत्पत्ती, ब्लड प्रेशर आनी कॅल्शियमाची पातळी थीर दवरपाक तुमची किडनी खासा तरेच्या हार्मोनाची निर्मिती करपाचें काम करता. देखून किडनेक कुडींतली केमिकल फॅक्टरी म्हणून वळखतात. जशी जशी पिराय वाडटा तशी तशी किडनीची कार्यक्षमता उणी जाता. कुडींतले टॉक्सिन आनी अतिरिक्त उदकाचे प्रमाण जेन्ना रक्तात वाडला अशें वैजीक चाचणींतल्यान कळटा त्या वेळार ही गजाल हुस्को करपा सारकी आसता. ते खातीर सुरवातेक सावन तुमी तुमच्या किडनीची जतनाय घेवपाक जाय. हे विशयीचे प्रबोधनय भलायकेच्या मॉडर्न युगात जायत आसता. किडनीत लाखांचे संख्येन सूक्ष्म अशे नेफ्रॉनांचे जाळे आसता. हे जाळे रक्तांतल्या गरजेच्या घटकांक कुडीत दवरता आणि गरज नाशिल्ल्या घटकांक भायर उडयता. हे फिल्टर प्रक्रियेत ज्या वेळार आडखळी निर्माण जातात तेन्ना किडनीची अधोगती सुरू जाल्ली आसता. हातून खूप वर्सां वतात. ही प्रक्रिया सवकास जाता. देखून किडनीचे दुयेंस बेगीन कळना. म्हणून तुमी तुमच्या संवयाचेर निमंत्रण दवरपाची गरज आसा. नेमान रगत आनी मुताची तपासणी करूंक जाय. ते खातीर सदांच तज्ञांचो सल्लो घेयात. किडनी सांबाळप सहज शक्य आसा, पूण ते खातीर जागरूक रावप खूप गरजेचें. आनी ही जागरूकताय मॉडर्न होमिओपॅथीचे कार्यावळ वरवीं नेमान जाता. हाचो चडान चड प्रसार जावचो हो आमचो यत्न. पूण जेन्ना किडनी फेलियरा खातीर जीण धोकाच्या पावड्यान पावता त्या वेळार डॉक्टर विजयकुमार माने सरांच्या खूप तेंपाच्या संशोधना खातीर कितलेशेच दुयेंतीक परत एक फावट सामान्य जीण जगपाक संद मेळ्ळ्या. हे विशीं तुमी पिडिस्तांचे अणभव आयकल्यात. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्रांतिकारक क्युरेटिव्ह लायन ऑफ ट्रीटमेंटा वरवीं हें सिद्ध जाला. हे विशयीची आनीकय म्हायती मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर रुपेश पवार तुमकां दितले आनी मार्गदर्शन करतले. ही कार्यावळ तुमी खूप लक्ष दिवन पळोवची, आयकुची आनी जर तुमच्या मनान कसलेय प्रश्न आसत तर ताच्यो जापो मेळोवपा खातीर मॉडर्न होमिओपॅथीच्या टोल फ्री हेल्पलायन आनी वेबसायट वा शाखेकडे संपर्क करात. मॉडर्न होमिओपॅथीची सुसज्ज टीम तुमकां ते विशयी मार्गदर्शन करतली. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत. गेल्या काही भागांमधून आपण किडनी फेल्युअर या दुर्धर आजाराबाबत चर्चा करतोय. ही चर्चा आपण पुढे चालू ठेवणार आहोत. यापूर्वीही आपण काही अनुभव ऐकलेले आहेत. प्रेक्षकांनी स्वतःच्या तोंडून कशा प्रकारे मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेतलेत आणि कशा प्रकारे आज ते सामान्य जीवन जगतायत याचे अनुभव सांगितलेले आहेत. या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आणि या सगळ्यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे तज्ञ डॉक्टर रुपेश पवार. सर, कार्यक्रमात स्वागत आहे तुमचं. नमस्कार. नमस्कार. तुम्ही म्हटलं तसं की आपण किडनी फेल्युअरवरती काही भागांमध्ये चर्चा करतोय. या भागातही आपण ही चर्चा सुरू ठेवणार आहोत. तसं आपण म्हटलो की किडनी फेल्युअर असं म्हटल्यानंतर किंवा आपण त्या आजाराकडे गेलोय किंवा जातोय असं म्हटल्यानंतर आपण बघितलं की जी नॉर्मल ट्रीटमेंट जी आहे ती दिली जाते ती किडनी ट्रान्सप्लांटची किंवा तुम्ही म्हणालात तसं की आयुष्यभर डायलिसिस यासारखीच उपचार पद्धती आपल्याला मिळते. पण अशा वेळेला जेव्हा हे रुग्ण मॉडर्न होमिओपॅथीकडे येतात, ते ही उपचार पद्धती घेतात, तेव्हा त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं आहे की किडनी फेल होणं किंवा हे किडनी फेल्युअर जे आहेत तेच टाळता येऊ शकतं का? कारण तुम्ही जसं मगाशी म्हटलं होतं प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर. तर त्या दृष्टिकोनातून काय सांगाल? ते बरोबर आहे. प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर ही जर पॉलिसी वापरली तर किडनीज नाही तर बाकीच्या कुठल्याच प्रकारचे आजार आपल्याला होण्याचं खूप कमी होऊ शकतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये आपण काय घेतोय, काय घ्यायला पाहिजे, काय नाही घ्यायला पाहिजे याच्याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. सध्या आपण पाहतोय की प्रगत होत आहे देश, तर त्यामुळे धावपळीच्या जीवनामध्ये जो स्ट्रेसफुल लाईफ जगत असतो याच्यामध्ये आपलं पोट भरून काढणं आणि कामावरती पळणं हेच चालू आहे चक्र सगळीकडे. फास्ट फूडचा जो काही संस्कृती चालू आहे त्यामुळे जसं मिळेल, जसं उपलब्ध होईल, जसं पोट भरायचं आणि कामावरती पळायचं हे चक्र चालूच असतं. यामध्ये जे काही आपण आहार घेत असतो अशा प्रकारचा याचं कुठल्याच प्रकारचं पोषण
तत्व आपल्या शरीराला त्याच्यातनं मिळत नसतं. बरोबर. त्यामुळे शरीराला जी पोषण तत्वांची गरज असते ही तेवढ्या प्रमाणामध्ये भरून निघत नाही. मग अशा वेळेस वेगवेगळ्या विटामिन्स किंवा मिनरल्सची कमतरता भासते. त्यामुळे आपल्या शरीरातले ऑर्गन्स जे असतात आणि विशेषतः किडनी तेवढ्या प्रमाणात व्यवस्थित आपली काम करू शकत नाही. त्यामुळे किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आपण रोजच्या जीवनात आपल्या जे काही डेली रिक्वायरमेंट असतात न्यूट्रिशनची ती व्यवस्थित केली पाहिजे. नको ते पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत. त्याचबरोबर आहाराला तर तेवढं महत्व आहेच, त्याचबरोबर वेळोवेळी जमेल तेवढा व्यायाम आपण आपल्या शरीराला दिला पाहिजे. सुदृढ शरीर असेल तर जीवन हे अधिक समृद्ध असतं. नक्कीच. तुम्ही म्हणालात तसं की आहारालाही महत्त्व दिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं आहे, आपण मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती देतो, तुम्ही मगाशी म्हणालात त्याप्रमाणे आपलं किट असतं, त्याचबरोबरीने जर का लागतील तर त्या दृष्टिकोनातून इतरही औषधं दिली जातात. परंतु त्या दृष्टिकोनातनं आपण उपचार पद्धती चांगली व्हावी किंवा इतर गोष्टी जर टाळता याव्या यासाठी आहारावरती आपण कितपत भर देतो किंवा आहारातल्या काही सवयी किंवा पथ्य ती कशा प्रकारे सजेस्ट करतो आणि त्याचा खरंच उपयोग होतो का, म्हणजे कितपत होतो? बरोबर. जेवढे आपल्या ट्रीटमेंटमध्ये मेडिसिन्सला महत्व आहे तेवढंच तुम्ही जे काही आहार वगैरे घेत असता आजार दरम्यान त्याला सुद्धा तेवढंच महत्व असतं. पेशंटचा आहार कुठल्या प्रकारचा आहे, किती जेवण करतो याच्याकडे खूप बारकाईने लक्ष दिलं जातं ज्यावेळेस पेशंट कन्सल्ट करत असतो आपल्याला. त्याच्यामध्ये पेशंटने कुठल्या गोष्टी खायला पाहिजेत, कुठल्या नाही खायला पाहिजे त्याच्याबद्दल त्याला काटेकोरपणे ॲडवाइस दिली जाते की सपोज एका पेशंटमध्ये जर पोटॅशियमचे लेवल जास्त असेल किडनी फेल्युअरमध्ये तर त्यांना हिरव्या पालेभाज्या अशा उकडून खायला सांगितल्या जातात की जेणेकरून पोटॅशियमची मात्रा शरीरामध्ये जातानाच कमी जाईल, जेणेकरून पोटॅशियम आपल्याला मॅनेज करता येईल की बाबा ते लेवल कंट्रोल करता येईल आपल्याला. तेवढंच आपल्याला किडनीवरचं प्रेशर कमी करता येतो. किंवा जर पेशंटमध्ये डायबिटीसचा पेशंट असेल तर गोड न खाण्यासाठी सांगितलं जातं. किंवा कुठले पेशंट जर ब्लड प्रेशरचे पेशंट असतील आणि त्यांना किडनी फेल असेल तर मिठाचे पदार्थ वगैरे कमी खायला सांगितले जातात. त्याच प्रकारे जे चरबीयुक्त जे तेलाचं प्रमाण असतं अशा प्रकारच्या तेलाचं प्रमाण आपण कमीत कमी वापरायला सांगतो. त्यापैकी म्हणजे जेवढं रेग्युलर जेवण करता येईल आपल्याला शरीराला जेवढी गरज आहे तेवढं जर आपण व्यवस्थित केलं तर कुठल्या प्रकारचा किडनीचा त्रास आपल्याला होणार नाही. अच्छा. आपण जसं बाकीचे आता पॉईंट मेन्शन केले त्याच्यामध्ये तुम्हाला मला विचारायचं आहे, कोलेस्ट्रॉलचा याच्यामध्ये काही परिणाम, तो जो घटक आहे त्याचा काही परिणाम किडनी फेल्युअरवरती किंवा किडनीच्या कामावरती दुष्परिणाम या स्वरूपात होऊ शकतो का? होऊ शकतो ना. कोलेस्ट्रॉल जर आपल्या कुठल्याही भाग म्हणजे शरीराच्या कुठल्याही भागातल्या वेसल्समध्ये म्हणजे धमन्यांमध्ये कोलेस्ट्रॉल जर साठायला लागला तर त्यामुळे आर्टरीज ब्लॉक होतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉल जर जास्त झालं तर त्यामुळे इश्चिमियाचे प्रॉब्लेम जास्त होतात. आपल्याला फक्त एवढंच माहिती असतं की कोलेस्ट्रॉल हे डिपॉझिशन हृदयांमधल्या धमन्यांमध्ये जास्त होतं, पण ते जिथे त्याला जागा मिळेल, जिथे लॉज होतील तिथे जाऊन ते ब्लॉक होऊ शकतो. मग तो किडनीमध्ये सुद्धा होऊ शकतो. त्याच प्रकारे किडनीला जो रक्त पुरवठा होत असतो, रेनल आर्टरीज मधून रक्त पुरवठा होत असतो, तिथे जर कोलेस्ट्रॉल जाऊन जर जमा झालं तर तिथे सुद्धा ब्लॉकेज होण्याचे चान्सेस जास्त असतात. बरं. आपण पुढे जाऊन मला तुम्हाला विचारायचं आहे की आपण मगाशी जसं बोलत होतो की किडनी फेल्युअरचं प्रमाण आता दिवसेंदिवस वाढायला लागलंय, परंतु काही वेळेला काही ठिकाणी उदाहरणादाखल असं म्हणायचं आहे मला की एखाद्या नवजात बालकाला एकच किडनी असेल, म्हणजे ती जर का प्रॉब्लेम त्यांच्यामध्ये जन्मतःच जर का असेल तर मग त्या दृष्टिकोनातनं मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती त्यांनी प्रिव्हेंटिव्ह म्हणून मेजर्स म्हणून त्यांनी घेतली तर तशी घेणं शक्य आहे का? की कारण एकच किडनी आहे त्याच किडनीवर आयुष्य काढायचं आहे, तर त्या दृष्टिकोनातनं कसा आपण उपयोग करू शकतो? हो, खूपच चांगला प्रश्न विचारला मॅडम. यामध्ये आपण पेशंटची जी किडनी आहे, आता पेशंट एका किडनीवरती जगू शकतो हे सायंटिफिकली प्रूव्ह झालंय, पण त्याला काही सर्टन लिमिट्स आहेत. काही एज नंतर ती किडनी सुद्धा गिव्ह अप करून रिनल फंक्शन फेल्युअर होण्यामध्ये जाऊ शकते. तर अशा पेशंटला स्ट्रेस फ्री लाईफ जगली पाहिजे. आणि त्याचबरोबर जर आपण आपल्या औषधांनी जर प्रयत्न करायचं म्हटलं तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून आपण आपली औषधं यूज करू शकतो रादर दॅन क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. की बाबा पेशंटला आपण औषधं अशा प्रकारे देतो की पेशंटच्या किडनीला फेवरेबल सराउंडिंग आपण प्रोव्हाइड करून देऊ शकतो. की स्ट्रेसफुल ज्यावेळेस किडनी असते त्यावेळेस किडनीची कार्यक्षमता मेंटेन करण्यासाठी आपण औषधं देतो आणि ते पण कुठल्या प्रकारचे साईड इफेक्ट न होता ओपीडी बेसिसवरती आपण ही ट्रीटमेंट देऊ शकतो पेशंटला. त्याचबरोबर आता तुला एकच किडनी आहे त्यामुळे तुझ्या लाईफला काहीतरी लिमिटेशन्स लागणार आहेत. धावपळ करून चालणार नाही. जेवढं तुझ्या किडनीला स्ट्रेस सहन होणार आहे एवढ्याच ऍक्टिव्हिटी तुम्ही तुमच्या आयुष्यात ठेवल्या पाहिजेत. असे म्हणजे मॅनेजमेंट करण्यासाठी त्यांना सांगितलं जातात. बरोबर. तर सर आपण किडनी फेल्युअर बद्दल बोलतोय, याआधी आपण काही रुग्णांचे अनुभव ऐकलेले आहेत, यापुढे आपण त्यांचे अनुभव ऐकणार आहोत. कशा प्रकारे ही मॉडर्न होमिओपॅथीची उपचार पद्धती त्यांच्यासाठी संजीवनी ठरते हेही आपण पाहणार आहोत. या इथे वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद,
कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण किडनी फेल्युअर याविषयी बोलतोय. किडनी फेल्युअर झालेले अनेक रुग्ण डॉक्टर माने यांच्या मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार पद्धती घेण्यासाठी येत असतात. निराश झालेले, असे हताश झालेले हे रुग्ण त्यांच्याकडे येत असतात आणि अशा प्रकारची ही संजीवनी उपचार पद्धती घेऊन सामान्य जीवन जगण्याकडे त्यांचा कल असतो. असाच एक अनुभव आपण आता ऐकणार आहोत रिजवाना यांचा त्यांच्याच तोंडून. मेरा नाम रिजवाना इरफान खान है. मैं मुमरा में रहती, जिला ठाना है और मेरी उम्र है 39. तो मेरे के पहले तबीयत बहुत खराब थी. पेट में दर्द रहता था, उल्टी जैसा होता था, बुखार आता था, खांसी आती थी और खाना नहीं खाया जाता था, भूख नहीं लगती थी. ये तो पता नहीं चला था. हम दवा, बहुत सारी दवा किए हमारे आदमी ने, लेकिन कुछ बीमारी का पता ही नहीं चला, आराम ही नहीं होता था. दवा खाती थी उतना पुरता, उतना आराम होता था, बाद में फिर तबीयत खराब हो जाती थी. इनकी तबीयत खराब रहती थी. बहुत जगह हमने दिखाया और एक्सरे निकालते थे, ब्लड की जो है ना रिपोर्ट निकालते थे. तो जो है मतलब जो है ना कोई बोलता था सीने पे इन्फेक्शन है या इनको ये है, कमजोरी है, उसकी हम दवा करते थे. तो कितने दिन तक की दवा किए, कुछ पता ही नहीं चला. जब उधर गाँव गई, वहाँ पे ज्यादा सीरियस हो गई तो फिर वहाँ के डॉक्टर ने बताया कि इनको किडनी का प्रॉब्लम है. फिर वहाँ से बिरला लेकर गए. बिरला में हॉस्पिटल में थी, 2 दिन बेहोश थी, 2 दिन होश नहीं था. उसके बाद में होश आया तो डॉक्टर बोले कि ये मतलब उनको हफ्ते में 3 डायलिसिस करना पड़ेगा. तो फिर उन लोगों ने रिपोर्ट इसका निकाला तो बताया कि इसको जो है ना किडनी जो है ना जा चुकी है. तो आप ऐसा करिए, डायलिसिस तो यहाँ होती नहीं है गांव में, आप जो है ना इसको कोई शहर में लेके जाइए, तो जो है मतलब आप डायलिसिस करवाइए. तो वहाँ पे 2-3 डायलिसिस किए. उसके बाद में जो है हमको यहाँ पता चला कि डॉक्टर विजय कुमार माने दवा देते हैं. तो एक लड़का जो है ना होम्योपैथिक की दवा कर रहा था, तो उसने बताया कि विजय कुमार माने करके एक है मॉडर्न होम्योपैथिक, और पूना आप जो है जाओ, और उसने नंबर दिया. तो फिर हम लोग फोन किए तो पता चला कि वो दादर में इस टाइम है. तो फिर हम लोग दादर आए. फिर डॉक्टर विजय कुमार माने के पास में आए तो बोले कि जो है 2012 में आए तो बोले कि जो है 3 साल दवा करना पड़ेगी तो आपकी ठीक हो जाएगी. तो फिर उनका ट्रीटमेंट चालू किए. जब वहाँ पे आए तो वहाँ कैंसर के भी पेशेंट थे, लीवर के भी पेशेंट थे. उनसे जब हमने बात किया तो जो है ना मतलब हमको ज्यादा भरोसा हुआ. उन लोगों को भी बहुत यहाँ से आराम है, ये मॉडर्न होम्योपैथिक से उनको भी बहुत आराम है. दादर में उन्होंने देखा पूरी रिपोर्ट, तो फिर उन्होंने बोला कि दवा चालू करना पड़ेगी, और अगर हमारी दवा से थोड़ा आराम इनको नहीं हुआ तो 2-3 डायलिसिस आपको कराना पड़ेगी. फिर हम लोग जो है ना दवा लिए, लेकिन आराम नहीं हुआ तो 2 डायलिसिस हमने करवाया. करवाने के बाद फिर 3 डायलिसिस हमने और कराई. 3 डायलिसिस हमने और करवाई, 5 डायलिसिस सिर्फ हुई. उसके बाद में ये 1 महीने का वाकया है. 1 महीने के अंदर फिर इनको तकलीफ नहीं हुई तो हमने डायलिसिस नहीं कराया, और इनको अच्छा खासा आराम हुआ तो फिर उसके बाद में डायलिसिस की जरूरत ही नहीं पड़ी. हम लोग नहीं गए डायलिसिस कराने, और जब से अभी तक के एक भी डायलिसिस नहीं हुई. मम्मी जब पहले
उनकी तबीयत खराब थी, वो घर का काम कुछ नहीं कर सकते थे। मेरे को स्कूल छोड़ना, लाना, ले जाना और पेरेंट्स मीटिंग में आना, ये सब कुछ मम्मी नहीं कर पाते थे, सिर्फ मेरे फादर करते थे। कुछ काम नहीं कर सकती थी, मेरी बहुत तबीयत खराब थी, तो फिर हमारे आदमी जो है घर का सब काम करते थे। बच्ची का भी स्कूल जाना, उसको स्कूल लेकर आना, घर का काम भी वही करते थे सब। घर में हमारे कोई है नहीं, हम दोनों मियाँ बीबी और बच्ची, घर में दूसरा कोई है नहीं, तो हमारे घर का काम सब हमारे आदमी करते थे। जब इनकी तबीयत खराब थी तो घर का सारा काम हम ही करते थे, और काम भी करना है घर का और अपना भी काम करना है, फिर बच्ची को स्कूल लेके जाना, उसको लाना। उस टाइम पे जब भी मम्मी की तबीयत खराब थी तब होमवर्क वगैरह जो भी था सब मेरे पापा कराते थे। जब से इनकी दवा चालू हुई हमको 2-3 महीने के बाद जो है ना इनको काम ये घर का करने लगी और फिर हमको भी थोड़ा आराम मिला। जब मम्मी की तबीयत खराब थी तो मेरे पापा ही बनाते थे, लेकिन अब जब मम्मी की तबीयत सही हो गई तो मम्मी सब मेरे को रोज नए नए डिश बना के देते। सब मेरा टिफिन में सब नया नया डिश में लेके जाती हूँ। अभी तो ऐसा हो चुका है कि मतलब वो पूरा घर का काम करती है, बाजार लाना, खाना पकाना, कपड़े धोना, बच्ची को स्कूल लेके जाना, लाना, पूरा घर का काम करते हैं। हम एकदम फ्री हो गए घर से, हम सिर्फ अपना काम करते हैं। अभी ऐसा हमको लगता भी नहीं है कि ये किडनी की पेशेंट है। तो अभी तो मेरे को मतलब बहुत आराम, मैं सब काम करती, बाहर का लाना, घर में काम करना, पूरा काम करती। अभी मुझे लगता नहीं कि मैं किडनी की पेशेंट हूँ, मैं बहुत अभी ठीक हूँ। मम्मी की जब तबीयत खराब थी तो मम्मी पेरेंट्स मीटिंग में नहीं आ पाते थे, तब मेरे फादर ही आते थे। लेकिन जब मेरे जो फ्रेंड्स है उनके मम्मी आते थे तब मेरे को बहुत बुरा लगता था, क्योंकि मेरे मम्मी वहाँ पे नहीं आ पाते थे। लेकिन अभी जब से मम्मी की तबीयत ठीक हुई है तब से मम्मी वहीं पे पेरेंट्स मीटिंग में आते हैं। अब मेरे फादर नहीं आते, इसलिए मेरे को बहुत अच्छा लगता है। किडनी के पेशेंट हैं, जो कैंसर के पेशेंट हैं और जो लीवर के पेशेंट हैं, उनको मैं ये कहना चाहता हूँ कि वो मॉडर्न होम्योपैथिक में आए और डॉक्टर विजय कुमार माने से अपना जो है ना ट्रीटमेंट चालू करें। इंशाल्लाह उन लोगों को जरूर इसका फायदा होगा। तर आपण पाहिलं कशा प्रकारे रिझवाना यांना हालअपेष्टा सहन करायला लागल्या। त्यांच्या या दुर्धर आजारामुळे संपूर्ण फॅमिली मानसिक दृष्ट्या खचली होती, परंतु आज एक सामान्य जीवन जगतानाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येतोय आणि ते शक्य झालंय केवळ मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीमुळे। कशा प्रकारे ही संपूर्ण केस हँडल केली गेली तेही आपण जाणून घेणार आहोत, परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची। सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा 7038833881 आणि 7038833882। समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा। दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर। संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009। टोल फ्री क्रमांक 180012180009। वेबसाइट modernhomeopathy.co.in। ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com। जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय। एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो। जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात। हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी। चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी। ब्रेकनंतर आरोग्याचं मॉडर्न युग या आपल्या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत। तर सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ही जी केस आहे ती पूर्णपणे बघितली, कशा प्रकारे त्यांचा जो रिझवाना यांचा अनुभव आपण ऐकला आणि खूप हालअपेष्टा त्यांना सहन करायला लागल्या। त्याचबरोबर त्यांच्या फॅमिलीचाही आपण अनुभव ऐकला। एक लहानशी मुलगी आहे, तिच्याही तोंडून आपण ऐकलं की त्यांना संपूर्ण कशा प्रकारे मानसिक प्रकारे त्रास झाला। या सगळ्यामध्ये तुम्ही ही केस जी हँडल केली ती कशा प्रकारे नेमकी केली आणि कशा प्रकारे अनुभव होता?
अगदी ज्यावेळी पेशंट ह्या कंडिशनमधून जात होता, त्यांचे नातेवाईक वगैरे संपूर्ण कुटुंबच एक मानसिक अपघातातनं गेल्यासारखं होतं त्यांचं, की मेंटल स्ट्रेस होता. इव्हन त्यांच्या मुलीने जे सांगितलं की बाबा त्यांना किती त्रास होता, की आपली आई अशा आजारातनं चाललेली आहे आणि तिला डायलिसिस सारख्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, किंवा ते एका खूप मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले आणि तिथे कंटिन्युअस डायलिसिस करावं लागेल आणि तिथून पुढे डायलिसिस करण्याशिवाय त्यांना कुठलाच पर्याय नाही, अशा प्रकारचं निदान करून ट्रीटमेंटचं स्वरूप समजून सांगितलं होतं. मग अशामध्ये डायलिसिस करून पूर्ण आयुष्य घालायचं हा विचार करूनच सगळे त्यांचे परिवाराचे मेंबर्स एवढे होते, सगळे मानसिकरित्या खचले होते. तिथून पुढे त्यांना सगळेच म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रकारचा त्रास होणार होता. एवढ्याच ज्यावेळेस त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीमध्ये डॉक्टर विजयकुमार माने सरांकडे ट्रीटमेंट सुरू केली, त्यावेळेस सरांनी एवढंच सांगितलं की मेडिसिन चालू करताना तुम्हाला जर त्रास झाला तेवढ्यापुरतं तुम्हाला डायलिसिस करावं लागेल, आणि जर ओके असताल, काही त्रास नसेल, कुठल्या प्रकारचा त्रास होत नसेल किडनीशी रिलेटेड, तर डायलिसिस पूर्णपणे टाळायचं. त्यांनी पण तीच पॉलिसी व्यवस्थितपणे हँडल केली आणि कुठल्याच प्रकारचं डायलिसिस करण्याची जर गरज लागली तरच त्यांनी जायचं असं ठरवलं. अशा प्रकारची ट्रीटमेंटने म्हणजे स्वतः पेशंट तर सॅटिस्फाईड होतच, पण त्यांचे नातेवाईक सुद्धा खूपच चांगल्या प्रकारे निश्चिंत होते. आणि ह्या पेशंटला ऍक्च्युली रेफरन्स आपल्या एका पेशंटने दिला होता जे त्यांच्या रिलेशन मधलेच होते. त्या पेशंटला आपल्या औषधाने खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट आले होते. ज्यावेळेस त्यांना कळलं की हे असे पेशंट रिजवाना खान आपल्या अशा आजाराने ग्रासलेले आहेत, त्यावेळेस त्यांनी त्यांना आपला रेफरन्स दिला आणि त्या प्रकारे ते आपल्याकडे आले होते. बरं, नक्कीच. आणि त्यांचा आनंद सांगतोय की त्या खूप चांगल्या प्रकारे ह्यातनं बऱ्या होत आहेत. ही आपल्या होमिओपॅथी ट्रीटमेंटची यश आहे हे म्हणायला हरकत नाही. मला स्त्रियांचा विषय निघालाच आहे. आता ह्या रिजवाना आपण ह्यांचा जो अनुभव ऐकला त्याच्यावरून तुम्हाला विचारायचं आहे की किडनी फेल्युअरचं जे प्रमाण आहे ते स्त्रियांमध्ये कितपत आहे, म्हणजे कशा प्रकारे आहे, आणि जर का अशा प्रकारचं प्रमाण दिसत असेल स्त्रियांमध्ये तर त्यांनी कुठली काळजी आहे ती बाळगायला पाहिजे, म्हणजे कशा प्रकारचं प्रिव्हेन्शन त्यांनी घेतलं पाहिजे त्याच्यासाठी. आजकाल आपण पाहतोच की स्त्रिया खूप प्रगती करत आहेत, मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या ते खूप यशस्वीरित्या हँडल करत आहेत. पण अशा काही एरियामध्ये असं दिसतं की चूल आणि मूल ह्याच प्रकारची टेंडन्सी त्या लोकांमध्ये असते आणि लहान मुलांना जन्म द्यायचा, त्यांचं संगोपन करायचं आणि घरात जे पडेल ते काम करायचं, एवढं त्यांच्या मनावरती बिंबवलेलं असतं. त्याच्या पलीकडे त्यांची काही जबाबदारी नसते. स्त्रियांचे जे आरोग्य असते हे व्यवस्थित ठेवणं हे खूप गरजेचं असतं, कारण लहान वयामध्येच पूर्ण डेव्हलपमेंट शरीराची झालेली नसते. तेवढ्यात त्यांचं लग्न करून दिलं जातं कमीच वयात, आणि तिथून पुढे त्यांना सगळा प्रपंच बघायचा असतो. शरीराची व्यवस्थित वाढही झालेली नसते, तेवढ्यात त्यांना गर्भधारणेचा अनुभव घ्यावा लागतो अनविलिंगली. त्यावेळेस ज्यावेळेस गर्भधारणा होते त्यावेळेस ती जी सिच्युएशन असते प्रेग्नन्सीची, त्याच्यामध्ये तर खूप काळजी घेतली पाहिजे. त्यांना जेवढं पोषण पाहिजे, कारण ते स्वतःची तर शरीराची वाढ तर त्यांना पाहायचीच असते, त्याचबरोबर जे शरीरामध्ये वाढणारं बाळ असतं त्याची सुद्धा काळजी घ्यायची असते. त्यामुळे त्यांचं न्यूट्रिटिव्ह रिक्वायरमेंट किती आहे याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे की बाबा किती गरज आहे, त्याप्रमाणे त्यांचा आहार आपण त्यांना दिला पाहिजे. याच्या अशा कंडिशन्स खूप कमी होतात की त्यांना तेवढे न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू वाले फूड मिळत आहे. कामं एवढे असतात त्यांच्याकडे की जेवणाची तर त्यांना वेळ पण नसते. अशाच्यामध्ये हवे तेवढे न्यूट्रिशन न मिळाल्यामुळे आणि एवढ्या सगळ्या फिजिकल स्ट्रेसमुळे किडनी फेल्युअर होण्याचं प्रमाण स्त्रियांमध्ये जास्त दिसतं. आणि एवढं होतं ना ज्यावेळेस सेक्स डिटर्मिनेशन हा पण एक भाग आहे. सेक्स डिटर्मिनेशन होण्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. त्याच्यातनं मुलगा जर असेल तर ठीक आहे, पण जर मुलगी म्हणून बाळ असणार तर त्याला अबॉर्शन करण्याचा एक जबरदस्ती टाकली जाते आणि हे चक्र परत चालू राहतं. त्यामुळे डिलिव्हरी किंवा प्रेग्नन्सी ह्या पिरियडमध्ये स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप गरजेचं असतं. त्यावेळेसच किडनी फेल्युअरचं प्रमाण जास्त असतं त्यांच्यामध्ये. बरं, नक्कीच. याविषयी आपण बोलताना मला तुम्हाला विचारायचं आहे की जसं आपण आता ही प्रेग्नन्सीबद्दल बोललो किंवा म्हणजे गर्भवती स्त्रियांच्या बाबतीत, त्याचबरोबर डायबिटीसचा सुद्धा किडनी फेल्युअरशी थोड्याफार फरकाने जसं संबंध येतो, त्याविषयी तुम्ही काय सांगा? ते कोरिलेशन कसं आहे आणि तो प्रकार जो आहे तो टाळता येऊ शकतं का? म्हणजे डायबेटिक पेशंट्सना किडनी फेल्युअर पर्यंत न जाणं हे आपल्याला आधीच रोखता कुठेतरी येऊ शकतं का? अगदी, कारण कसं आहे की आजकाल आपण पाहतोय की जी काही मॉडर्न लाईफस्टाईल असते, ह्या मॉडर्न लाईफस्टाईलमुळे डायबिटीसचं प्रमाण शरीरामध्ये भरपूर वाढलेलं आहे. डायबिटीस झाला तर जवळजवळ मी जेवढे पेशंट पाहिलेत किंवा असं दिसून आलेलं आहे, डायबिटिक पेशंटमध्ये 60 ते 70% लोकांना पुढे जाऊन किडनी फेल्युअरचा प्रॉब्लेम होतो. किडनी फेल्युअर होणे ही एक प्रकारची कॉम्प्लिकेशन आहे, ज्याच्यामध्ये लॉंग स्टँडिंग डायबिटिक पेशंटला त्या डायबिटीसमुळे किंवा त्याच्यासाठी चालवल्या असलेल्या उपचारांमुळे पुढे जाऊन किडनी फेल्युअरचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे ही एक प्रकारची कॉम्प्लिकेशन आहे की डायबिटीसमुळे पुढे जाऊन पेशंटला किडनी फेल्युअर एक्सपिरियन्स करावं लागतं. अशाच प्रकारे वेगवेगळ्या कॉम्प्लिकेशन्स आहेत. काही डायबिटिक पेशंटला दृष्टीहीनता होते, डायबिटिक रेटानोपॅथी म्हणतात, किंवा हातापायांचे सेन्सेशन जातात, त्याला डायबिटिक न्यूरोपॅथी म्हणतात. पण ही खूप भीषण अशी कॉम्प्लिकेशन आहे की याच्यामध्ये किडनी फेल्युअरमध्ये पेशंट गेल्यानंतर त्रास जास्त वाढतो. त्यामुळे ज्यावेळेस डायबेटिक नेफ्रोपॅथीचे पेशंट आपल्याकडे येतात त्यावेळेस किडनी फेल्युअरसाठी तर आपल्याला मेडिसिन्स द्यावेच लागतात, पण तेवढ्याच ऍक्टिव्हली डायबिटीसला सुद्धा ट्रीट करावं लागतं.
मग त्याच्यासाठी ज्यावेळेस आपण व्यवस्थित दोन्ही साईडला व्यवस्थित ट्रीटमेंट देऊ त्यावेळेस किडनी फंक्शन पण इम्प्रूव्ह होतं आणि डायबेटिक कंडिशन सुद्धा आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. नक्कीच मला वाटतं किडनी फेल्युअर म्हटलं तसं खूप मोठा भाग आहे. आपण इतरही त्याचे जे पैलू आहेत तेही आपण बघणार आहोत. परंतु आज इथे तुम्ही आलात आणि यावरती एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. तर किडनी फेल्युअरवरती आपण ही चर्चा अशीच सुरू ठेवणार आहोत. आत्ता इथे थांबायची वेळ झाली आहे. नमस्कार. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी खालील क्रमांकावर मिस कॉल करा. 7038833881 आणि 7038833882. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी मॉडर्न होमिओपॅथीच्या खालील केंद्रांवर संपर्क साधा. दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, म्हापसा, मडगाव, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, नांदेड, नागपूर आणि सोलापूर. संपर्क क्रमांक 9730339009 आणि 9372728009. टोल फ्री क्रमांक 180012180009. वेबसाईट modernhomeopathy.co.in. ईमेल ID info@modernhomeopathy.co.in आणि kidneycureclinic@gmail.com. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा, तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. इष्टांनो, भलायकीचे मॉडर्न युग हे कार्यावळीन मॉडर्न होमिओपॅथीचे सिनियर मेडिकल कन्सल्टंट डॉक्टर रुपेश पवार आणि तांचे किडनी फेलियर विशयावयले मार्गदर्शन तुम्ही पळयले. फुडल्या सप्तकांत तुमकां अशाच एका खर दुयेंसाचेर मार्गदर्शन मेळटले. खर दुयेंस आणि तांचे वयले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.